नमस्कार मंडळी, गझल खरिका यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. मंडळींनो, ब्लॉग बनवूचो विचार कधीपासून चालू हा. ब्लॉग बनवीन, आता बनवीन जवळपास गुढीपाडव्याच्या नंतरच. कारण का तो आपलं नवीन वर्ष चालू होतं, म्हणून म्हटलं नवीन काहीतरी चालू करूया ब्लॉगिंगचा. तर करूचा असता, पण आज नको, उद्या करूया, उद्या नको, परवा करूया ह्या म्हणता म्हणता आता आजची तारीख असा 15 ऑगस्ट उलटून गेलेली असा. म्हटलं आज तरी करूया, म्हणून म्हटलं घेतलो मोबाईल आणि लागला बोलाक, बघूया जपता का बोल लागता. म्हणून आता काय नाही काय करीत राहायचं, टाकीत राहायचं असं विचार कधीपासून चालवलो. गेल्या वर्षा डेकोरेशनचो व्हिडिओ बनवलेलो हा, तो तसंच थंय पडाना. ते काय एडिटिंग नाही केलेली हा, आणि काहीच नाही. ब्लॉगिंगचा विचार तेव्हाच चालू होतो गणपतीचा, जेव्हा आम्ही डेकोरेशन चालू केलेला महिनोभर आधी, म्हणजे नागपंचमी गेल्याच्या नंतर 2-3 दिवसांनी आम्ही डेकोरेशनला चालू केला. जवळजवळ आमका महिनो लागलो डेकोरेशनला करू गणपतीचं. तर त्या डेकोरेशनचा फोटो मी वरती स्क्रीनवर लावेन, तो बघा आणि कमेंट करून सांगा आता डेकोरेशन कसं झालेलं. आता त्याच्यासाठी तरी रद्दी भरपूर लागली, आणि आम्ही कसा दुकान असल्यामुळे दुकानाचा पॅकिंग दिवसभर माल आणायचे ते जाऊन कणकवलीतनं, आणि त्याच्यानंतर येऊन तर सेटअप सगळा लावायचा, पॅकिंग करायची. रात्री येऊन तरी 9च्या नंतर जेवण करायचं. जेवण झाल्याच्या नंतर मग ते बॉल्स डेकोरेशनमध्ये बघा, आम्ही असे दगड बनवलेले पेपरचे, त्याचं काम चालू होता. तर त्या काम मी बनवून द्यायचं आणि ते ग्लूगनने लावायचे, असं का चाललेलं. आम्ही फक्त दुपारी वेळ असत तर दुपारी, नाहीतर मग रात्री 12-1 वाजेपर्यंत आम्ही त्या काम, म्हणजे तास 10च्या नंतरच आम्ही डेकोरेशनला हात घालायचो. 10च्या नंतर मग आम्ही डेकोरेशन करू घ्यायचो, आणि त्याच्यानंतर मग 11-12 पण आमका वाजायची झोपाक. आणि रोज असा करून थोडं करून त्या डेकोरेशन आम्ही गणपतीच्या ऑलमोस्ट 4 दिवस आधी मी त्या पुरा गेलेला. त्याच्यानंतर मग मुंबईवाल्यांनी येऊन त्याच्यात फुलं लावायची होती, आणि काय अजून काय केले नाही, लायटिंग वगैरे चालू होती. तर मंडळी, ह्या वर्षी ना डेकोरेशन बनवूचा आया पडदे लावायचे किंवा करायचा असा चाललेला, पण तर मीच सांगितलं की ह्या वर्षी डेकोरेशन नको, साधाच करूया म्हणून. तर काय झालं, गेल्या वर्षी आम्ही डेकोरेशन बनवलं. एक हे सांगते तुमका, म्हणजे माणसाच्या मनातले भाव किंवा व्यक्त होऊक त्यांना जमलं नाही की कसा काय, माका माहिती नाही. काय झालं, डेकोरेशन आम्ही बनवलं. आमची मुंबईवाला येईल, मुंबईवाली चांगलीच, मी काही नाही म्हणत नाही, पण मुंबईवाला येईल आणि डेकोरेशन बघल्याने तर निदान आम्ही 2च व्यक्तीने त्या डेकोरेशन पूर्ण केलेलं. त्याच्या मागची मेहनत आमका माहिती आहे काय झालेली. डेकोरेशन पूर्ण केल्याने, आणि मेन म्हणजे काय, वरती गणपतीच्या पण वरती मांडीच्या खाली आम्ही ढगांचा हे केलेलं, कापूस लावलेला. तर कापूस लावलेला, आणि आतमध्ये हे दाखवूसाठी आपले कापूस लावलेला, आणि आतमध्ये तोरणा लावलेला, आणि त्याच्यानंतर कापूस लावलेला. असं आता करून डेकोरेशन पूर्ण झालेला. आणि 2-3 दिवस तर आमका वेळ नसताच ऑलरेडी, त्याच्यामुळे आम्ही त्या आधीच पूर्ण केलेला. आणि 2-3 दिवस तर कंटिन्यू 2 माणसं दुकानात लागतात, आणि चतुर्थीचे 11 दिवस एक माणूस तर कंपल्सरी लागतं. त्याच्यामुळे काय व्हायचा, गेल्या वर्षा मी ऑर्डर घेतलेले फुगड्याचे, त्याच्यामुळे त्यांका खंय
भजनांक पण जाव गावायचा नाही. तर ह्या वर्षी तेच फुगड्याची ऑर्डर, म्हणजे गेल्या वर्षी आम्ही फुगडे ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी ज्यांनी कोणी सांगितलं ना आमका फुगडे पुढच्या वर्षी आमच्याकडे या म्हणून, तर नाही भेटायचा येऊ. कारण का ह्या वर्षी फुगडेचे मेंबर कमी झालेले असत. त्याच्यामुळे मी आधीच माफी मागते तुमची. कारण का ह्या वर्षी मी खयचीच म्हणजे कोणाचीच अशी फुगडी घेतलेली नाही, ऑर्डर घेतलेली नाहीच. त्याच्यामुळे माफ करा, योग जमायचं नाही. आमची मंडळी सध्या कमी झालेली असा आणि माका दुकान असल्यामुळे माका काय येऊ मिळायचं नाही. आणि कसं असता, हौशीनं माणसं मुंबईतनं गावाक येतात गणपतीसाठी, मग त्यांना काहीतरी असा पाहुण्या सोयऱ्यांकडे जायचं असतं, त्याच्यामुळे त्या जावक त्यांना मिळत नाही. कारण का घरात एक बाई लागताच, किंवा एक सदस्य, घरातलं एक सदस्य घरात असताकच हो. म्हणून आम्ही दुपारी तयारी करायची आणि संध्याकाळी निघायची जाऊ, आणि ती रात्री 1-2 वाजता यायची. त्याच्यामुळे घरातली माणसं थोडीशी जरा त्यांची मना जरा ही झालेली, दुखावलेली. कारण का त्यांना इल्याच्या नंतर काहीतरी फिराक जायचं असता, तर त्यांना आता जाऊक मिळत नाही. त्याच्यामुळे मी सगळ्याचाच विचार केला आहे आणि म्हटलं ह्या वर्षी नको घेऊया, घरातच आपण रवाया. त्यांना काय तर आपला इली तर मजा करून देत आणि मग नंतर जाऊन देत आपली. म्हणून मग ह्या वर्षी नाहीत बाबांनो. त्या दिवशी पण मला एक फोन येलेलो, तुझी फुगडी हवी होती, ती पण हय नाही मुंबईत खारला. तर त्यांना मी सांगितले की नाही बाबांनो, आमका नाही जमायचा. कारण का माझी मंडळीक सांगितले तर आता तयार होईत, पण ती नाही, माका नाही येता कंटिन्यू होऊचा नाही पुढे. त्याच्यामुळे नाही, ह्या वर्षी फुगडे नाही आहेत. फक्त वाडीत 11 दिवस रात्री फुगडे चालू ठेवणार, वाडीपुरते मर्यादित. फुगड्यांमुळे एक काय झालेलो, वादिक विषय निर्माण झालेलो म्हणजे असा तो कोण दाखवीत नाही. पण त्या महिलांतून म्हणजे असं तणाव निर्माण झालेलो. तर बाकी काय नाही, एवढाच. आता दुकानात जायची वेळ झालेली असा. तर चला, निरोप घेत आहे, निरोप नाही म्हणायचं आहे, स्वागत करते तुमचा. माका इतक्यापर्यंत माझं ऐकून घेतल्याबद्दल. आणि जसं शॉर्ट व्हिडिओ सपोर्ट करतात तसंच लॉंग व्हिडिओंका पण सपोर्ट करा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंट जरुरीची आहे, तर कमेंट करू विसरू नको. तर चला, नेक्स्ट व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.